एक्सक्यूज मी यंग मैन, चोली के पीछे क्या है? चोली के पीछे चोली में दिल है मेरा। हाँ मी देवदास आहे। पारू पारू नाही रे पीटर। तुला त्या नांजीकडे राणा बनून पाठवलं होतं ना, त्याने तुला राणी बनून पाठवलं का रे? बाहेर धोका आहे, त्या नांजी भाईचा कबुतर इकडे तिकडे फिरत असतात, जर कोणाला कळलं की मी इकडे आलोय तर माझा गेम करून टाकतील। अरे त्या नांजीला एवढे घाबरतोस, तू इकडे कशाला आलास? नांजी भाईच्या खजिन्याचा पत्ता लागलाय। आता मजा येणार भिडू, नांजी भाई येणार रोडवर। माल कुठे? चल कोपच्यात येऊन सांग। खेतवाडी पोलीस चौकीच्या वर एक टेरेस फ्लॅट आहे, तिकडे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, बुटांच्या बॉक्स मध्ये करोडो रुपये भरून ठेवलेले आहेत। दोन बॅग मध्ये कमीत कमी 3-4 करोड असतील। आता येईल मजा, उद्या दुपारी करोडो रुपये तिकडून उडवून इकडे आणि त्यानंतर या। त्याच्यानंतर तुम्ही नांजी भाई पेक्षा पण मोठे भाई बनणार। भाई तुम्ही कमाल आहात भाई, कमाल। नांजीला नांजी बनवणार कोण आहे? माझे 50% डोंट फॉरगेट। अरे तुझे 50% फिक्स, माझे 50% बाकी पोरांचे कोण? बेलांची नागिन निघाली, मुन्ना भाई डोला यायला लागला। बेलांची नागिन निघाली, मुन्ना भाई डोला। मला वाटतंय ही मुलगी शिटी मारते। अरे पिलोय आम्ही चढली तुला, ऍड्रेस घातलाय ना म्हणून आता फक्त शिट्टी मारते। निघ लवकर नाहीतर झाडू मारेल। राजू तुझ्या तर डबल वालीचं ऑफिस कुठे रे बाबा? अरे हे काय या बिल्डिंग मध्ये, हे बघा। चल 2 करोड घ्यायचे। कुठे गेलं ऑफिस? अरे लक्ष्मी चिटफंडचं ऑफिस होतं ना, इकडे बोर्ड लागला होता, गेला कुठे? अरे इकडे ऑफिस मध्ये मुलगी कुठे आहे लवकर सांग। अरे बाबा आम्ही इथे आमचे डबल पैसे घ्यायला उभे होत, डबल पगार देणार सांगून नोकरीवर ठेवलं होतं, आज इकडे आलो तर कळलं सगळे हात धुवून पसार। अरे मला इकडे चक्कर येते रे, त्या मुलीने आपल्याला येणार बनवला। मी तर तेच समजत होतो, ती मुलगी किती भोळी आहे मला काय माहिती, आपल्याला साफ करून जाईल। डबल तू पण एकाचे 2 करतोस अनुराधा, तुझी बहीण आहे। अनुराधाचा भाऊ नाहीये तरी माझी अनुराधा नाही आहे, माझी अनुराधा नाही असू शकत, मुलगा येतो नाही। अरे पागल झालाय का काय म्हणतोय बाबूभैया? 2 करतो तो, माझे पैसे गेले। बाबूभैया मान्य आहे, राजू हरामीने आपले 30 लाख रुपये बुडवले, पण 50 लाखांचा बंगला आहे आपल्याकडे, घर आहे आपल्याकडे। बाबूभैया शांत व्हा, शांत व्हा। देवा मी तर विसरलोच होतो, 50 लाखांचा बंगला आहे रे बाबा। राजू कुत्र्या, तुम्हाला बंगल्याचे कागद देऊन टाक रे, नाहीतर तू बंगला पण विकून टाकशील, त्याचा काहीच भरोसा नाही रे। ऐकलं का रे? हा बोलत का नाही रे? ये बाबा बंगला आहे ना? बंगला आहे नाही, बंगला होता। काय म्हणजे तू बंगला पण विकला? तू ते विचारला होतास ना की 50 लाख कुठून येणार, ते इकडून झाले होते। खून करून टाकेन बाबू भैया, बाबू भैया। ओ बाबू भैया, राजू एवढा वेळ लागतोय माहित नाही मुन्ना भाई, एवढा वेळ का लावतायत? अरे आले पोलीस। अरे पोलीस तर खाली रोज येते काय रे? अरे हे ते वाले पोलीस नाही आहेत, हे स्पेशल ब्रँचचे पोलीस आहेत असं वाटतंय, तुम्ही लोक पळा इकडून। आता काय करायचं? पोलिसांची रेड पडली वाटतं,
तुम्ही लोक तुमच्या गावी पळून जा, मी इथे सांभाळतो. पण नानजी भाई. अरे नानजी भाईला पण मी सांभाळतो, तुम्ही पळा. ठीक आहे, तुम्ही सांभाळा. अरे तिकडून नाही, पोलीस येत आहेत. अरे मागच्या रस्त्याने जा, पळा पळा. अरे नानजी भाई करा, पळा रे पळा. साहेब साहेब, पोलीस स्टेशन तर इकडे, तुम्ही वर कुठे चाललात? कोणतं सेक्शन तुमचं? कोणतं सेक्शन? मी पोलीस नाहीये. मग सीआयडी आहे. पण सर, तुम्ही मग हा पोलिसांचा युनिफॉर्म का घातलाय? साध्या कपड्यात सगळ्यांना डाऊट जातो की हा सीआयडी वाला आहे. मग पोलिसाचा ड्रेस घातल्यावर कोणाला डाऊट जाणार का? वा वा, काय आयडिया लावली ही. गाडी काय देतो, सलट मार. सर सर, हँड्स अप, पाय वर हात खाली. अरे इकडे कोणी नाही, फुल लाईन क्लिअर आहे. मी त्यांना बोललो की पोलीस आलेत म्हणत. अरे पोलीस तुम्ही लोकात, तुम्ही लोकात काय उगच घाबरवला तू? रोकडा कुठे? अरे रोकडा तर नानजी भाई कालच घेऊन गेले, पण आज जो माल पडलेला आहे तो रोकड्यापेक्षा कमी नाही, कमीत कमी 3-4 करोडचा असणार. बॅग भरून रे रे. हा बघा माल, तीन चार करोडचा. मी दोन बॅग पण रेडी केल्यात. आता त्या नांजीचा टांगा पलटी घोडी फरार, आता मी बनणार भाई. भाई बनवला, भाई बनवले तू रे, भाई बनलो, भाई बनलो. मस्करी नको बाबू भैया, इंटरव्ह्यूला उशीर होतोय. 4-4 इम्पोर्टेड शूज होते, आता एक पण दिसत नाहीये. मला ही पॅन्ट पण होत नाहीये. काल रात्री मी राजूला फेकून मारला होता, तेव्हा तर होते रे बाबा. हे श्याम, हे घे एक वेळचं जेवण आणि बाबू भैयांची दोन वेळेची बाटली घेऊन आलोय मी. अरे खाण्यासाठी एवढे पैसे कुठून आले तुझ्याकडे? अरे पैशांचं काय, एवढं हाताचा मळ आहे. अरे बघा, आधी बोलायचं होतं ना, मी आताच फर्स्ट क्लास आंघोळ करून आलो, सगळा मळ वाया गेला ना. दे बाटली, दे बाटली. अरे यार, मला इंटरव्ह्यूला उशीर होतोय, कोणी माझे शूज पाहिलेत काय? इंटरव्ह्यूला जायचे? अरे आधी सांगायचं ना, इंटरव्ह्यूच्या नंतर विकले असते तुझे शूज. म्हणजे तू माझे शूज विकलेस? अरे कुठला आयटम उरलाच नाही ना विकण्यासारखा. बाबू भैया हा तुझ्या तर ना मी फाटेल रे, फाटेल रे. चंचाला, तुझी बनियन तुझ्यासारखीच फाटलेली आहे. आता सूट खाली काय घालू, स्लीपर घालून जाऊ काय? सोड मला, यांना बघ बघ बिचाऱ्यांना. हे कधी काय बोलले? मी या बिचाऱ्यांचं घड्याळ विकलं, यांचा सोन्याचा चष्मा विकला, पण बिचारे काय बोलले? नाही बोलले. तू घड्याळ विकलंस? चमायला कुत्रे, तू माझं घड्याळ विकलंस, मी तुझी किडनी विकणार. तुला तुमची बाटली पडली बाबू भैया, सोडू नका. तुम्ही घड्या घेऊन काय करणार? तसं आहे तुमचा टाइम खराबच चालू. टाइम तर आता तुझा खराब येणार. बाबू भैया सोडू नका तुम्ही याला. अरे आधी पकड तर त्याला रे बाबा. अरे कुठे चाललाय चोर? कुठला? माझं घड्याळ विकलंस. जेवायला देणार नाही तुला मी. नको तुझं खेळा जेवायला. मी बाबू भैया तुम्ही मध्ये का पडताय? बाबू भैया तुम्ही माझ्या मागे का पळताय? तुम्ही त्याला पकडा ना. तुम्ही मध्ये का पडताय? तुम्ही बाजूला त्यांना. मराठी माणसं जागा हो. बाबू भैया इकडे या. बाबू भैया या ना. या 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 कुत्र्याला. या बाबू भैया. बाबू भैया मर्डर करा, त्याचा मर्डर करून टाका. मी तुमच्या मागेच आहे, बेल करून टाकेल तुमची मी. बाबू भैया कॅन्सर, कॅन्सर माझा कॅन्सर. अरे माझं नाक, नाक नाक सोड. अरे मोठा सारखा लड्डा पडदा सारखा. हॅलो. या ना या. बाबू भैया मुलगी. मग मी कुठे बोललो मुलगा? अरे बाप, सुटले सुटले. सुटायला ती काय बस आहे? तुझ्या चष्म्याचा नंबर चेक कर, इकडेच उभी आहे. धोत्राची गाठ. अरे हिने पंजाबी ड्रेस घातलाय, धोतर नाही घातलाय. बाबू या तुमचं धोत. धोतर कुठे? अरे तिकडे काय करते मुलगी? इकडे धोतर घाला. राजू गुंडाळ, लवकर गुंडाळ. चेंजिंग. जास्त टाईट नको रे, पोट दुखते. अरे माझा हात सोड. कशी आहेस तुम्ही इथे? कशा ते
मी भाड्यासाठी आली आहे. अगं भाड्याचं काय एवढं, दे तुझ्या मनात येईल ते दे. अरे नाही, मी भाडं द्यायला नाही, घ्यायला आली आहे. हा मग राजू कडून घ्या ना भाडं. तुम्ही या चाळीची मालकिणा? नाही, माझे वडील इकडचे मुनीम आहेत, त्यांची तब्येत ठीक नसते म्हणून मी आली आहे. हो द्या पावणे 200 रुपये. माझे शूज विकून तू दे माझे शूज चे पैसे. शूज काय तू चड्डीवर घालणार? तुझ्यासारखा भिकारी नाहीये, सूट आहे. सूट विकून असतो आणले. हे घ्या. सुट्टे नाहीयेत माझ्याकडे. मग बाहेर जाऊन कॉफी पिऊया ना, सुट्टे करून घेऊ. काही गरज नाहीये. अरे जरा माझं ऐकून तर घ्या. ऐका तर रेखाजी, मीनाजी, सीमाजी, जे काही नाव आहे तुमचं, माझं ऐकून तर घ्या. मी तुम्हाला सुट्टे झाल्याने माझा सूट विकला आहे. माझा घड्याळ विकला, गोल्डन चष्मा विकला. माझा सोडणार नाही, तुम्ही बघा. मार त्या कुत्र्याला, साफ कर कचरपट्टी.